मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं एकच फक्त गोष्ट सांगतो नानासाहेब, की आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे झालं नाही, असं म्हणतात की इंग्रज तागडी घेऊन आले आणि त्यांनी देशावर राज्य केलं, पण 4 दिवसापूर्वी मराठी भाषेच्या निमित्तानं अजून एक आनंदाची बाब घडली, ती म्हणजे माझ्या मराठी भाषा विभागानं ब्रिटनमध्ये जाऊन, लंडनमध्ये जाऊन मराठी भवन बनवण्याचा निर्णय घेतला आणि त्या ऑप्शन मध्ये जाऊन महाराष्ट्र शासन जिंकलं. हा देखील अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आणि म्हणून देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र राज्य असं आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं वैश्विक मराठी भाषा केंद्र हे जगाच्या पाठीवर लंडनला काढायचं ठरवलेलं होतं. पूर्वी ते इकडे आले होते, आता भारतीय तिकडे जायला निघालेत, त्यांच्यावर भविष्यात कब्जा देखील करू शकतात. ही सुरुवात मराठी भाषेनं केली, हा देखील उल्लेख मकरंजी तुमच्या समोर करतो. माझा आदर सत्कार केलात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि मी तुमच्या सोबत आहे एवढंच सांगून माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.